नमस्कार मित्रमित्रांनो, आज आपण पाहणार मुलांच्या मोठ्यांच्या आवडती ती म्हणजे सीताफळाची आईस्क्रीम. अगदी घरच्या घरी कमी जिन्नसाने बनवली गेलेली आहे. आणि ही जी आईस्क्रीम आहे ना, तुम्हाला फक्त त्यासाठी एकच मिक्सरचं भांडं लागणार आहे. म्हणून सहज कोणी बनवू शकतो. मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे. तर जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे घेते मी 3 सीताफळं आणि त्याचबरोबर एखादं भांडं घ्यायचं आणि त्याच्यावरती गाळणी ठेवायची. गाळणी ठेवल्यानंतर सीताफळ आपण अगोदर फोडून अशा पद्धतीने घेऊया. बघा, अगदी सीताफळ खूप छान आहे, अगदी गोडही बऱ्यापैकी होतं. अशा पद्धतीचं असेल ना तर मग त्याचं ते आईस्क्रीम आणखीन छान लागते. तर सगळ्या बिया आपण त्याच्या पूर्णपणे अगदी सगळं काढायचं. त्याच्यामध्ये आतमध्ये थोडाफार गर राहतो सुद्धा, तो सुद्धा काढून घ्या. काढल्यानंतर याच्या बियांचा गर आपण कसा काढायचा, तर काय करायचं, विस्कर घ्यायचं आणि त्याच्याने फक्त आपल्याला फिरवायचं. तुम्ही मुलांना सुद्धा असं ठेवून मुलांना जर सांगितलं ना फिरवायला, ते सहजपणे काढतील. त्यांना सुद्धा आरामशीर काढू शकतील. फक्त जसं फिरवता फिरवता त्या बियातनं सगळा गर आपोआप निघू लागतो. कुठलीही मेहनत नाहीये, काही नाहीये. तुम्हाला एक एक बियांना काढून काढून असा गर काढायची गरज नाहीये. आपोआप सगळ्या बिया अगदी मोकळ्या होतात. बघा, सगळ्या बिया अगदी मोकळ्या झाल्या, पूर्णपणे गर निघून आलंय. आणि मी फक्त 2च सीताफळ मला पुरेशी झालीत, कारण ते बऱ्यापैकी मोठी होती. आता त्याला मी वाटीत काढलंय. तुम्ही मेजरिंग कपमध्ये मी काढलंय, तुम्ही वाटीत काढलं तरी चालेल. तर 1 कप होतं आणि त्याचबरोबर पाव कप होतं, म्हणजे 1/4 कप. पाव वाटी आणि 1 वाटी. त्याचबरोबर आपल्याला लागणारे व्हिपिंग क्रीम जरूर लागेल. त्याच्यासाठी कुठल्याही किराणा मालात तुम्हाला कुठे मिळेल अशा पद्धतीने फक्त छोटंसं पॅकेट घ्यायचं, मोठं घ्यायचं नाही. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हा सगळा जो गर आहे सीताफळाचा 1 वाटी तो घालायचा. कुठे सोडू नका गर, त्याचाच चव त्याची येणार आहे आईस्क्रीमला अगदी. त्यानंतर आपल्याला घालायचं ही आपली व्हिपिंग क्रीम. त्याला तुम्हाला ब्लेंडरने वगैरे जसं काही क्रीम आपण कसं करतो केक करताना तसं सुद्धा करायची गरज नाही. मिक्सरमध्ये सगळं होणार आहे. तर हे मी घेतलंय पाऊण वाटी. त्याचबरोबर इथे आपण मिल्क पावडर घ्यायचे, त्याच्याने जरा थोडीशी टेस्ट आणखीन होते. ते मी घेतले पाव वाटी. आणि जर तुम्ही चमच्याने म्हणाल ना तर हा पावडर तर अगदी मोठा चमचा घ्याल तर 3 चमचे घ्या. त्याचबरोबर साखर घ्यायची, त्याच चमच्याने 2 चमचे. फक्त मी कप दाखवते, पण 2च चमचे घेतलेले. आता काहीच करायचं नाही. मिक्सरचं भांडं आपला मिक्सरवरती ठेवा आणि चांगलं अगदी व्यवस्थित छान असं फिरून घ्या. मस्त पेस्ट होऊ द्या चांगली अगदी. बस. आणखी इथे तुम्हाला इलेक्ट्रिक ब्लेंडर किंवा विस्कर, त्याला विस्क करायचे काही नाहीये. अगदी बघा, मोजके जिन्नस आहेत, सगळ्यांकडे असतात. अशा पद्धतीचं क्रीमी टेक्स्चर करून घ्यायचं, म्हणजे अगदी मस्त होतं. अगदी आपण वाटून घेतलंय. आता अशा पद्धतीचं माझ्याकडे एक डब्बा होता प्लास्टिकचा, म्हणजे आईस्क्रीमचाच वगैरे असं मिळतो किंवा आपण काही आणतो ना त्याच्यात. तुमच्याकडे जे असतं ते तुम्ही घ्या. ॲल्युमिनियमचं असेल ना तर त्याच्यामध्ये लगेच आईस्क्रीम जमा होते, पटकन तुम्हाला खायलाही मिळेल. ते इथे मी सगळं मिश्रण घालून त्याच्यामध्ये जो पावबटीचा ते आपला गर होता सीताफळाचा तोही घातला. सगळा पुसून घालायचा आणि नंतर त्याला अगोदर त्या गराला व्यवस्थित मिक्स करतात. तुम्ही जर आईस्क्रीम स्वतः सीताफळाची आणली तर तुम्हाला इतकी त्या सीताफळाची जो चव असते ना ती सुद्धा अशी मिळणार नाही. पण आपण घरच्या घरी मात्र केलं तर आपण बऱ्यापैकी सीताफळ टाकतो, त्यामुळे आईस्क्रीम अगदी मस्त बनते. आता झाकण लावायचंय आणि अगदी रात्रभर ठेवून द्या. सकाळच्या वेळेस तुम्ही संध्याकाळची खाणार तर 7-8 तास आरामशीर होते. मी मात्र रात्रभर ठेवलं होतं. फक्त जेव्हा आपण काढतो दुसऱ्या दिवशी तर 10-15 मिनिटं अगोदर ठेवा, कारण आता थंडी आहे बऱ्यापैकी, तर ती खूप घट्ट होते. म्हणून ती थोडा आणि त्याला बाहेर ठेवायचं. आणि आईस्क्रीमचा जर स्कूप असेल तर तो मात्र गरम पाण्यात टाकायचा, म्हणजे आईस्क्रीम व्यवस्थित निघते. आणि मी इथे घेतलंय कोन. मला कोन मिळाले होते. कोनमध्ये म्हणजे आपण कोनमध्ये सुद्धा बघा आपल्याला मिळते, ती खायची मजा काय वेगळीच असते. असेल ना तर तिकडे मिळत असेल ना नक्की अशा पद्धतीने मुलांना अशा पद्धतीने करून द्या. लहान लहानसे कोन मिळतात, हे आता मला मोठे मिळाले आहेत. या पद्धतीने आपण सगळी आईस्क्रीमच्या स्कूपमध्ये 3 चांगले व्यवस्थित गेले होते. स्कूप चांगले अगदी 3-4 गेले होते, म्हणजे मोठा होता म्हणून. बघा किती छान मस्त झाले, आधी छान वाटतंय ना. तुमच्याकडे मिळत नसेल काही हरकत नाही, वाटीमध्ये सुद्धा घ्या. जरी थंडी असली तरी मुलांना खायला आवडतं. तर कधी कधी आपल्याला सीताफळ बऱ्यापैकी येतं, म्हणून मी नक्की केलंय. तर तुम्हीही करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि अगदी साधी सोपी, काहीच करायचं नाही तुम्हाला. सगळी जिन्नस घालायची आणि फक्त वाटायचं आणि ठेवायचं, बस एवढंच करायचं. तर बघा
ही आपली सीताफळाची आईस्क्रीम अगदी मस्त रेडी झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी? आवडली का तुम्हाला? जर आवडली असेल ना तर तुम्ही आईस्क्रीम ही नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करा. त्याचबरोबर शॉर्ट व्हिडिओही मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने द्यायचा प्रयत्न करते. जसा वेळ असतो तसा मी करते. सगळ्या काही गोष्टी मी स्वतःच करत असते, म्हणून मला पूर्णपणे सपोर्ट करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.